गुरुजी रागात होते. त्यांना हे कळलं होतं की आम्ही आता त्यांच्या गुहेत शिरलेलो आहोत. आम्ही सगळं काही उद्ध्वस्त करत आहोत. त्या चेतनला गुरुजींच्या बंधनातून मुक्त करण्यापासून आता आम्ही काही पाऊलेच दूर होतो. जर आम्ही चेतनला मुक्त केले तर गुरुजींचा मृत्यू अटळ होता. आमचा विजय आमच्या दृष्टिक्षेपात होता, कारण गुरुजी इतक्या लांब आणि इतक्या कमी वेळात तिथे गुहेत पोहोचूच शकत नव्हते. त्यांना तिथे पोहोचायला किमान तासभर तरी लागणार होता. तिथे गुरुजी फार हताश झाले. त्यांच्या रागाचा पारा आता चढला होता. त्यांच्या हातात ती बाहुली होती. त्यांच्या समोरच नयन बेशुद्ध अवस्थेत होता. त्यांचा पराभव त्यांना स्पष्ट दिसत होता. रागाच्या भरात बहुतेकांचे निर्णय चुकतात. गुरुजीही त्याला अपवाद नव्हते. जर माझा पराभव हा असा होणार असेल तर मी या मुलाला तरी का जिवंत ठेवायचं, असं म्हणत गुरुजींनी ती बाहुली जमिनीवर ठेवली. बाजूलाच असलेला तो सुरा त्यांनी दोन्ही हातांनी घट्ट पकडला. ते त्या बाहुलीवर शेवटचा वार करणार एवढ्यात त्यांच्या कानात कोणीतरी बोललं. तो कर्णपिशाच होता. याला मारू नकोस. याच्या जिवंत असण्याचा तुला कदाचित फायदाच होऊ शकतो. फायदा? कसला फायदा? इतक्या वर्षाच्या प्रयत्नाने मी माझ्या ताब्यात ठेवलेल्या त्या सर्व अमानवी शक्तींना त्या मुलांनी तिथे एका झटक्यात मुक्त केलं आहे. आता माझ्या मदतीला कोण राहील आहे? तुझ्या ताब्यातील अमानवी शक्तींना त्यांनी मुक्त केलं आहे. याचाच अर्थ आता त्या अमानवी शक्ती तुझ्यासोबत नाहीत, पण तुझ्याकडे अजूनही तू शिकलेल्या त्या अमानवी विद्या तर आहेतच. अमानवी विद्या? कर्णपिशाच, भानामती, करणी, वशीकरण या सगळ्या विद्या वापरून झाल्या आहेत. आणि हमजाद आला तर तू विसरलासच. अरे हो, असं म्हणत गुरुजींनी त्यांच्या चेहऱ्यावरील पराभवाचं नैराश्य एका क्षणात झटकून दिलं आणि ते नव्याने तितक्याच ताकदीने या खेळात पुन्हा सहभागी झाले. हमजाद ही साधना खरं तर रात्री 12 ते पहाटे 3 पर्यंत केली जाते. पण यात गुरुजींनी इतकं प्रभुत्व मिळवलं होतं की ते कधीही हमजादाला बोलावू शकत होते. त्यांनी घरातील एक मोठा दिवा सोडून इतर सर्व छोटे मोठे दिवे विझवले. त्या घरात स्मशान शांतता पसरली होती. घरात इतकी शांतता होती की पालीची ही चुकचुक त्यांच्या कानावर पडली असती. गुरुजींनी तो दिवा एका सपाट भिंतीच्या अगदी समोर ठेवला. भिंत आणि त्या दिव्यात काही फुटांचं अंतर होतं. गुरुजी त्या भिंतीसमोर तोंड करून खाली बसले. म्हणजे तो दिवा आता गुरुजींच्या पाठी होता. घरात एकच दिवा पेटत असल्याने त्या दिव्यामुळे तयार होणारी गुरुजींची सावली थेट समोरच्या भिंतीवर पडत होती. गुरुजी त्या सावलीकडे एकटक पाहत होते. हे चित्र फारच भीतीदायक वाटत होतं. ते त्या भिंतीसमोरच साधनेला बसले. त्यांनी मंत्रजाप सुरू केला. पण हे करत असताना त्यांनी त्यांची नजर त्या सावलीवरून एकदाही हलवली नाही. गुरुजींच्या आवाजाने अख्खं घर घुमू लागलं. काही वेळातच घरात हालचाल होऊ लागली. घरातील भांडी कुंडी अचानकच हलू लागली. असं वाटत होतं भूकंपच होत आहे. पण आता ती वेळ आली होती हमजादाच्या आगमनाची. गुरुजींची तेथील दिव्यामुळे तयार झालेली ती सावली हलू लागली. तिच्यामध्ये एक कंप जाणवू लागला. गुरुजींनी मंत्रजाप तीव्र केले.
तशी ती सावली आता जोर जोरात हलू लागली. ती गुरुजींच्या शरीरापासून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करू लागली. त्या सावलीने आता सैतानाचं रूप धारण केलं होतं. ती सावली हळूहळू गुरुजींच्या शरीरातून बाहेर आली. ती संपूर्णपणे गुरुजींच्या शरीरातून बाहेर आली. अशा प्रकारे हमजादाचा आता त्या घरात प्रवेश झाला होता. या हमजादाला तुझ्या पुऱ्या राहिलेल्या कार्यासाठी पाठव. कर्णपिशाच गुरुजींच्या कानात बोलला. तसा गुरुजींनी त्याला आदेश दिला. गुरुजींच्या समोर बसलेली ती सावली तिच्या पायांवर उभी राहिली. ती तिथून काही कळायच्या आतच झटकन निघून गेली. वाऱ्याची जोरदार झुळूक यावी तसा घरातील तो दिवा विझला. घरात संपूर्ण अंधार पसरला होता. ती बाहुली घेऊन आता तू सुद्धा तिथे जायला हवंस. आता तुझ्याकडे पुरेसा वेळ आहे. जोपर्यंत तू तिथे पोहोचत नाहीस तोपर्यंत हमजाद नक्कीच त्यांना तिथे त्याच्या पद्धतीने अडवून ठेवेल. काही किलोमीटर दूर त्या गुहेत मी आणि विशाल चेतनच्या मागून संपूर्ण गुहा शोधून काढत होतो. गुहेत वेगवेगळ्या दिशेला गेलेले सर्व मार्ग शोधून तिथलं काळ्या विद्येचं सर्व साहित्य आम्ही नष्ट करत चाललो होतो. आता एकच शेवटचा रस्ता शोधायचा राहिला होता. त्या तिथे नक्कीच ते चेतनच्या गळ्यातील ताईत ठेवलं असणार. आम्हाला खात्री होती आम्ही त्या मार्गाने जाणार. इतक्यात गुहेतील सर्व मशाली विझल्या. मी आणि विशाल घाबरलो. चेतन मात्र त्या अंधारातही एखाद्या काजव्याप्रमाणे चमकत होता. तो चारही दिशांना पाहू लागला. त्याला तिथे कोणाच्या तरी अस्तित्वाची चाहूल लागली होती. कोणीतरी त्या गुहेत प्रवेश केला होता. काही कळायच्या आतच त्या मशाली झटकन पेटल्या. पण त्यांच्या ज्वाळा आता चक्क निळ्या रंगाच्या झाल्या होत्या. आमचं लक्ष त्या मशालींवरून हटून समोर गेलं. तोच समोर एक काळी आकृती आम्ही उभी पाहिली. ते काय होतं? हमजाद. चेतन बोलला. हमजाद म्हणजे काय? हमजाद याला तुम्ही एक सावलीही म्हणू शकता किंवा एखाद्याच्या शरीरातील एक वाईट ऊर्जाही म्हणू शकता. चेतन हलकेच 2 पावलं मागे झाला. काय झालं? हा मांत्रिकाने घडवलेला त्याच्या शरीरातील दुष्ट हमजाद आहे. हा मांत्रिकाच्या शरीरातून बाहेर आला आहे. मी ह्याच्या विरोधात काहीही करू शकणार नाही. मी यापेक्षा नक्कीच वरचढ असेन. पण जोपर्यंत माझ्या गळ्यातील ते ताईत त्या मांत्रिकाकडे आहे तोपर्यंत मी मांत्रिकाला आणि त्याच्याच शरीराचा भाग असलेल्या या हमजादाला स्पर्शही करू शकणार नाही. हा इथे आला आहे याचाच अर्थ तो मांत्रिक तो सुद्धा केव्हाही इथे येऊ शकतो. आता तुम्हालाच या हमजादाचा सामना करायचा आहे. त्याच्याशी लढायचं आहे. पण आम्ही तर सामान्य मुलं आहोत. आम्ही याच्याशी कसं काय लढायचं? हा इतर वाईट शक्तींप्रमाणेच असला तरी तो तितकासा शक्तिशाली नाही. पण हा एक सावली सदृश्य प्रकार असल्याने त्याचा पराभव करणं तुमच्यासाठी नक्कीच कठीण ठरणार आहे. याच्याशी कसं लढायचं हे आता तुम्हा दोघांनाच ठरवायचं आहे. जर तुम्ही याला हरवलत तर त्या मांत्रिकाची उरलेली सर्व शक्तीही नाहीशी होईल आणि मागे उरेल तो मांत्रिकाच्या वेशातील एक सामान्य माणूस. आता पुढे काय होणार? आम्ही दोघे सामान्य तरुण त्या अमानवी शक्तीचा कसा करणार होतो सामना? पाहायला विसरू नका.
पुढचा भाग. बागुलबुवा. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.